युवा शक्तीचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या पावस्मृतीत मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या होऊ घातलेल्या खंजरी भजन स्पर्धा साऊर येथील कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ईश्वर काका वरकड, तसेच आजच्या कार्यक्रमात उपस्थित झालेले उत्तमरावजी करांगडे, तसेच आजच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ज्ञानेश्वरावजी जमालपुरे, आणि खरोखरच आज माझ्यासाठी सुद्धा एक आनंदाची पर्वणी आहे, कारण या प्रकारच्या भजन स्पर्धेला मी पहिल्यांदाच, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा पर्वणी राहणार आहे. म्हणजे मी आतापर्यंत बऱ्याचशा सामाजिक किंवा सार्वजनिक कार्यक्रमात गेलो आहे, पण भजन स्पर्धेसारख्या या कार्यक्रमात पहिल्यांदा मी उपस्थित झालो आहे. आणि मी खरोखरच आयोजकांचे सुद्धा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की या अशा चांगल्या सामाजिक किंवा ज्याच्यातून समाजासाठी चांगल्या प्रकारे संदेश जाऊ शकते अशा कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून तुम्ही मला बोलावलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि एक उद्घाटक म्हणून आजच्या भजन स्पर्धेचे रीतसर उद्घाटन झाले असे या ठिकाणी जाहीर करतो. आज आपल्या साऊर गावात, म्हणजे साऊर गाव हे माझ्यासाठी काही अपरिचित नाही, कारण मी तुमचा शेजारीच आहे, हातरूनच माझं गाव आहे. हे साऊर गाव प्रत्येक कामात, काकाजींना सांगितलं, इथे कुठलाही सामाजिक असो सार्वजनिक काम असो, आपलं गाव हे प्रत्येक याच्यात अग्रेसर राहत आहे. आणि प्रत्येक सार्वजनिक कामात सुद्धा आपलं गाव अग्रेसर राहते. मी बऱ्याचशा अशा धार्मिक कार्यक्रमात किंवा कुठल्याही अशा सार्वजनिक कार्यक्रमात जातो, पण आता वेळ तर 9 वाजून राहिले जवळपास. आपण मी म्हणजे सकाळचाही कार्यक्रम असला, दुपारचाही असला, संध्याकाळचाही असला, आता तर खूप वेळ झाला, पण ही उपस्थिती मला या ठिकाणी जे पाहायला मिळून राहिली, हे अशी उपस्थिती प्रामुख्याने महिला वर्गाची अशी उपस्थिती फार कमी संख्येनं मला इतर गावात पाहायला मिळते. याच्यावरूनच आपल्या म्हणजे कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाची ओढ आपल्या उपस्थितीवरून यावरून दिसून येते. या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजची पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. आणि याच्या माझ्या अगोदर त्या श्रोत्यांनी आपल्याला सांगितलं, म्हणजे याच्यावरून असं दिसते की दरवर्षी हा अशा प्रकारचा चांगला कार्यक्रम होतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला एक आपल्या आयुष्याला किंवा आपल्या पुढील पिढीसाठी किंवा आमच्यासारख्या तरुण वर्गाला एक ग्रामगीता म्हणून जे भेट दिलेली आहे, मला असं वाटते की जर ग्रामगीता जर प्रत्येकाने जर वाचन केली, म्हणजे माझ्याजवळ सुद्धा आमच्या तालुक्यात जेव्हा मागच्या वर्षी मांगरुळीला कार्यक्रम झाला, तेव्हा त्यांनी मला त्या कार्यक्रमात ग्रामगीता एक भेट दिली होती. त्या ग्रामगीतेचं पूर्ण वाचन तर माझ्याकडून होऊ शकलं नाही, पण त्याचं जेव्हा मी जेव्हा सवड भेटते तेव्हा जेव्हा वाचन करतो तेव्हा मला असं वाटते की खरोखरच जर हे ग्रामगीता जर आपण आपल्या आयुष्यात आपल्या टाईमनुसार, तेव्हा कारण प्रत्येक माणूस बिझी आहे, पण आपल्याला जर आपण ते वर्षभरात 2 वर्षात जर ग्रामगीतेचं वाचन केलं तर त्या माणसाला कुठलाही कुठेही जायची गरज भासत नाही. माणसाने माणसासोबत माणसासारखं कसं राहावं ते ग्रामगीतेत चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या माझी या विनंती आहे आणि पुनश्च या ठिकाणचे जे कार्यक्रम होतात सामाजिक, जे भजन स्पर्धा होते, याच्यातून जे काही आपल्याला चांगलं घेता आलं, जे काही जे भजन मंडळी आली त्यांच्या भजनातून जे काही आपल्याला चांगलं घेता आलं ते निश्चित आपण घेतलं पाहिजे. पुनश्च जे काही या भजन स्पर्धेत जे भजन मंडळी आली त्यांना मी पुढील त्यांच्या म्हणजे स्पर्धा म्हटलं की यश अपयश येणार, पण आपण या स्पर्धेत सहभागी होऊन या कार्यक्रमाची जे शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि पुनश्च आयोजकांनी मला या ठिकाणी बोलावलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझ्या शब्दाला पुनर्विराम देतो. धन्यवाद. यानंतर पिंटूभाऊ ठाकरे आभार मानतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आभार कसे मानावे आणि कसे मानून घ्यावे हे आज सांगण्याची वेळ आलेली आहे.
माननीय ईश्वरभाऊ वरकड यांचे सर्वात पहिले आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला भजन स्पर्धेला परवानगी दिली. माननीय जमालपुरे दादा यांनी वेळातला वेळ काढून आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो मंडळाच्या वतीने. माननीय श्री उत्तमरावजी करंगळे मामाजी यांनी सुद्धा आपल्या वेळातला वेळ काढून आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. माननीय विक्रमभाऊ नरेंद्र चंद्रजी ठाकरे यांनी खरोखर वेळातला वेळ काढून आपला कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम ठीक 8 वाजता होता, परंतु आपला थोडा वेळ झाला, ते 7:30 वाजता आपल्या सावर गावामध्ये पोहोचले आणि येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि सर्वात तुमचे एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व पिंडोरमधील बसलेल्या नागरिकांचे, या माऊल्यांचे, सर्वांचे मी आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम, आजचा या उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.